आंटी आंटी काय केलंय ती सांग आंटी आंटी चिक्की असं गेली कधी आंटी गेलंय हो भितर एक फ्रेश जाऊन सांगू तू मी बॉब घालताय काल आंटी अशा सोडून तू भितर बसल्यावर जाता की कोणी अंगात असलो सामान वन गेल्यावर काल करताय तू सामान कसं वेसो ग अरे पळय पोरा मेन तू सीसी कॅमेरा बसयला सीसी कॅमेरा गे तुका काले जाय गो आता म्हाका हे तीन लेन्स दी मागीर एक हे सोने दी मागीर सोप आसा न्ही लायफ बॉय तो एक सोप दी मागीर हे उडूला हांवें काडले चॉकलेटा आचे बिल्ल घाल पुरो जालें आंटी चलेंगे हाँ ये पुरा तुवें काडलें वय वय शे ताचे पुरा लॅक तू करता हांव हाँ म्हजो सीसी कॅमेरा इल्लोसो सामान हाँ कोण जाल्यार तो रिपेरी करता तो तुका मेळ्ळा की ताचे कावलेंगे पुन्न कावलेंगे चालू सीसी कॅमेरा सामान गे सामान चॉकलेटा काढली वेस्ट झाली येता आंटी जाय भारी चेडू भारी चालू असा सोट्टे चेडू मंचंगी सोरनं काढला आणि आता कणसुला हात धरता सोर चेडू माझी सोट्टी म्हातारी फोन काढले चॉकलेट हे इथे पैसे तुमच्या बरी गेले सीसी कॅमेरा वाढ झाला म्हणून सांगता